नमस्कार मंडळी, मी सारिका पोरे तुम्हा सर्वांचं गप्पा गोष्टी भाग 5 कला विश्वाची सफर यात खूप खूप स्वागत करते. कला ही आपल्या संस्कृतीचा एक महत्वाचा भाग असून कलेशिवाय आपण अपूर्ण असतो. कलेच्या रूपात आपण आपल्या भावना, विचार, सुख, दुःख आणि बरंच काही व्यक्त करतो. कला ही विविध रूपात पाहण्यात मिळते. आज आपण आपल्या मंडळातल्या काही गुणी कलाकारांना भेटून त्यांच्या कलेबद्दल जाणून घेणार आहोत. या सगळ्यांची कला निरनिराळी तर आहेच, पण खूप प्रेरणादायी सुद्धा आहे. चला तर करूया कला विश्वाची सफर. नमस्कार मंडळी, आपण सर्वप्रथम आपल्या सर्वात लहान कलाकाराशी भेटूया. तो म्हणजे अर्णव देवकुळे. अर्णव, कान्हा रे नंदनंदन, कान्हा रे नंदनंदन, परम निरंजन, हे दुःख भंजन, कान्हा रे. हॅलो अर्णव, हॅलो, कसा आहेस? मी छान आहे. तू कुठल्या शाळेत जातोस आणि तुझं वय काय? मी मार्शल मिडल स्कूल मध्ये जातो आणि माझं वय 13 वर्ष. मी हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक शिकतो आणि बॉलिवूड गाणी मजेला गातो. मस्त. आपली दुसरी जी कलाकार आहे, तिची कला ही अगदी माझ्या मनाला भाळणारी आहे आणि तुम्हालाही ती तेवढीच आवडेल. आणि ती आहे नीलम लागू शेळवाळकर. हाय नीलम, सारिका, हाऊ आर यू? आय एम फाईन. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुला खूप थँक्यू की आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. ऑफकोर्स. येस. अगं म्हणजे ही ऑपॉर्च्युनिटी आम्हाला आहे, मला आणि हेमंतला. थँक्यू. तू कुठली कला करतेस आणि त्याच्याबद्दल अगदी थोडंसं आम्हाला सांगशील? येस. सो माझं स्पेशलायझेशन आर्टमध्ये आहे. आर्ट म्हणजे ड्रॉइंग. आणि मी स्पेसिफिकली कलर पेन्सिल आर्टिस्ट आहे. मी शिकते आणि शिकवते पण मुलांना. मस्त. सो येस. व्हेरी नाईस. आपल्या शेवटच्या कलाकार जोडीबद्दल कितीही कौतुक केलं तरी ते कमीच असेल. पुण्यात वाढलेल्या या तरुणींनी त्यांच्या कलेला जोपासत शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रातही खूप प्रगती केली आहे. चला भेटूया ऋचा जोशी आणि ऐश्वर्या राणे यांना. हॅलो. हॅलो. हाय ऐश्वर्या, हाय ऋचा. Hello, thank you for having us. नो प्रॉब्लेम. तुम्ही कुठल्या कलेबद्दल आज बोलणार आहात आणि व्हॉट डू यू लर्न? सो मी आणि रुचा गेली बरीच वर्ष कथक नृत्य
शिकतोय. अहा. सुरुवात पुण्यातून झाली आणि आता आम्ही दोघी पिट्सबर्ग मध्ये आहोत. येस. सो थोडंसं बॅकग्राऊंड म्हणजे कथक हे भारतातल्या 8 शास्त्रीय नृत्यांपैकी एक आहे हम्म. जे नॉर्थ इंडियामधून सुरू झालं. हम्म. सो या ती म्हणली तसं आम्ही अजूनही शिकतोय आणि मस्त, छान. तर प्रेक्षक हो, चला यांच्याशी सगळ्यांशी गप्पा मारूया आणि यांच्या कलांबद्दल जास्त जाणून घेऊया. अर्णव, तू गायला केव्हा सुरुवात केलीस? मी 3-4 वर्षाचा असताना मी गाडीमध्ये बॉलिवूड गाणी अचूक सुरात गायचो. माझं फेवरेट गाणं मेरे मस्त मस्त दोन है, मेरे दिल काले है जैन, ते माझं आवडतं गाणं होतं. आणि मग हे सगळं मला आई बाबांनी सांगितलं कारण मला काहीच आठवलं नव्हतं. सो मग त्यांना समजलं की मी छान गाणं गातोय. सो मग त्यांनी मला निर्मल बाजेकरकडे क्लास लावला. त्यांनी मला टेस्ट दिली, सारे ग म प ध नि सा म्हण. सो मग मी म्हणालो आणि मग त्यांनी मला ऍडमिशन दिली त्यांच्या क्लासमध्ये. खुश झाले असतील एकदम. हा, हो. आणि मग आम्ही 2 महिन्यांनी रिचमंड मधून मूव्ह झालो. सो मग 4-5 वर्षाचा गॅप पडला आणि मग 10 वर्षाचा होता ना, मी हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक अपर्णा फडके वरून शिकायला लागलो. सो मग त्यांनी मला चांगलं शिकवले. दिस इज द स्टार्ट ऑफ माय म्युझिकल जर्नी. मस्त, छान. आणि अर्णव, तू कुठल्या वयाला, तू म्हणालास 10 वर्षाचा असताना तू क्लासिकल म्युझिक शिकायला सुरुवात केलीस, बरोबर? आणि तुला लगेचच आवडायला लागलं की तू अभ्यास खूप करायला लागला त्याचा आधी? मला लगेच आवडलं आणि मी अभ्यास पण केला थोडा त्याच्याबरोबर. गाण्याची टीचर मला राग शिकवायची आणि भजन शिकवतात. छान, आता पण. मस्त. ओके, नीलम, तू तुझ्या लहानपणाचं आम्हाला बॅकग्राऊंड दे, फॅमिली बद्दल बॅकग्राऊंड दे आणि तू आधी काय केलंयस या कलेला सुरुवात करण्याच्या आधी. सो सारिका, मी ॲक्च्युली माझा जन्म हैदराबादला झाला आणि मी मोठी पण हैदराबादलाच झाले आणि 2007 मध्ये मी माझं MBA करायला पुण्यात आले. मी MBA HR मध्ये केलं आणि त्याच्यानंतर ॲज युजल जॉब सुरू झाला माझा. मी 12 वर्ष नोकरी केली इन्फोसिसमध्ये 2021 पर्यंत. 2021 मध्ये कोविडच्या वेळी मला असा खूप कंटाळा आला जॉबचा, कारण मला असं काहीतरी वेगळं करायचं होतं. मला ब्रेक हवा होता स्वतःसाठी, माझ्या मुलासाठी पण. सो मी असं ठरवलं की आता बास, आपण वेगळं करायचं काहीतरी. मी स्वतःला नेहमी विचारायचे की 20 वर्षानंतर सुद्धा मला हेच करायचंय का? आणि माझं उत्तर नाही असायचं. सो मग मी असं ठरवलं काहीतरी वेगळं जे मला आवडेल असं काहीतरी. सो मला लहानपणापासून आर्टची खूप आवड होती. मी ड्रॉइंग क्लासेसला जायचे, पण असं हॉबी म्हणून केलं, कधी असं प्रोफेशनली त्याला परस्यू केलं नाही. सो 2021 मध्ये मी ठरवलं की मला ह्याच्यात काहीतरी करायचं आर्टच्या एरियामध्ये. सो मग मी बरेच YouTube व्हिडिओज बघायला लागले, बरेचसे आर्टिस्ट इंटरव्ह्यूज बघायला लागले आणि मला खूप इंटरेस्ट जनरेट झाला ह्या एरियात. अँड मग मी ठरवलं की स्वतःला शिकवायचं आणि मग मुलांना पण शिकवायचं ह्याच्या थ्रू. सो अशी माझी जर्नी सुरू झाली आर्टची आणि आता 2 वर्ष झाली आहेत आणि मी खूपच एन्जॉय करते माझा हा प्रवास आणि होपफुली मी काहीतरी, मला ह्याच्यात मोठं काहीतरी करायचं असं माझं स्वप्न आहे. मस्त, येस. खूप छान. आणि रुचा आणि ऐश्वर्या, तुमच्या लहानपणाबद्दल आणि तुमच्या फॅमिली बद्दल आम्हाला सांगा. येस, मी सुरू करते. सो घरात लहानपणापासूनच कायम आर्टचं वातावरण होतं. हौशी कलाकार भरपूर आहेत घरात. गाणं, स्केचिंग, कोणी इन्स्ट्रुमेंट, असं काका, आई, बाबा, आत्या, ताई सगळेच म्हणजे काही ना काहीतरी करतात, आवड होती खूप. सो त्यामुळे तसं प्रोत्साहन होतं ह्या सगळ्या गोष्टींना कायमच.
सो आमच्या शाळेत 5वी पासून मला वाटतं एक इलेक्टिव्ह सारखा सब्जेक्ट होता, ज्याच्यामध्ये देर आर 5 फाईन आर्ट्स, ज्याच्यामधनं वी हॅड टू सिलेक्ट वन. सो कथक, भरतनाट्यम, गाणं, ड्रॉइंग आणि तबला. सो आमचा चॉईस होता, तुम्हाला हवं ते घेऊ शकता असं. सो आय थिंक मी कुठेतरी लहानपणी पाहिलं असेल की कथकमध्ये चक्कर घेतात आणि मग आय डोंट नो, मला ते खूप फॅसिनेशन तेव्हा वाटलं होतं जिथे कुठे मी पाहिलं होतं. मे बी त्यांचे ड्रेसेस असतील और आय डोंट नो व्हॉट वॉज Music दॅट, असेल. म्युझिक असेल, येस. पण सो माझ्या डोक्यात ते बसलं होतं आणि आय वाज लाईक की मला हे शिकायचंय. सो त्यामुळे मग मी शाळेत ठरवलं की मी कथक घेईन आणि बघू, आय सी की मला कसं आवडतंय. तर शाळेत सुरू केल्यावरती जो शाळेचा इंटेन्शन वॉज टू इंट्रोड्यूस स्टुडंट्स की एक्स्ट्रा करिक्युलर काहीतरी अदर दॅन स्पोर्ट्स, सम आर्ट फॉर्म. सो हे शाळेचं इंटेन्शन होतं. सो तिथे असं एकदम क्लासिकली नाही शिकवायचे. इट वॉज जस्ट अ बेसिक इंट्रोडक्शन. पण मग तिथे जी आम्हाला शिकवायला यायची ताई, तिने पाहिलं माझ्यात की ओके, नाही तुला आवडतंय आणि तू करू शकतेस. सो शी पुश्ड मी की तू बाहेर शिक, फाइंड अ क्लास आणि प्रॉपरली त्याचा शिक्षण घे. सो माझ्या काकाच्याच सोसायटीमध्ये आमची गुरु प्राजक्ताताई, ती क्लास तेव्हा घ्यायची. सो ऐकलं होतं आम्ही, म्हणजे घुंगरांचे आवाज यायचे किंवा मुली दिसायच्या क्लासला येत आहेत जात आहेत. सो मग असं ठरलं की ठीक आहे, माहितीचा आहे एरिया वगैरे, तर कर सुरू. तर आई वडिलांनाही ओके हो होतं हो, अगदी म्हणजे सेफ्टी वाईज. येस येस, अगदीच. आणि मी सारखं काकाकडे येणं जाणं पण असायचं, त्यामुळे मी असं कधीच कुठे वेगळीकडे चालली असं नव्हतं. सो तसं स्टार्ट झालं माझं. आय थिंक मी तेव्हा 7वीत होते. सो तेव्हापासून आता आय एम स्टील विथ द सेम इन्स्टिट्यूशन, विथ द सेम गुरु, आणि अजूनही आवडते. छान छान. ऐश्वर्या? मला नाही आठवत मी पहिला डान्स कधी सुरू केला. कारण तू खूप लहान होतीस बरोबर. Yes, खूप लहान होते. आय थिंक हे आई बाबांनीच आयडेंटिफाय केलं की तेव्हा त्याला डान्स नाही म्हणता येणार, पण गाणं सुरू झालं की ही हलायला लागते, हे आयडेंटिफाय केलं. आणि मग हिला आवड असावी गाण्याची, डान्सची. माझे आई बाबा दोघे इंजिनियर्स आहेत. सो दे डिडंट नो एनिथिंग अबाउट डान्स किंवा काय शिकवावं, कुठल्या प्रकारचा डान्स शिकवावा. पण दोघे हौशी कलाकार आहेत. बाबा थिएटरमध्ये डायरेक्ट करतात, ऍक्ट करतात नाटकांमध्ये. आई इज अन आर्टिस्ट, सो शी पेंट्स, शी मेक्स स्कल्पचर्स, मोस्टली बाबांच्या प्लेससाठी सेटच्या गोष्टी Even वगैरे. गणपतीला पण येस, गणपती टू गणपती आर फॅमिली इज व्हेरी ऍक्टिव्ह. पण सो हे त्या दोघांचं ठरलं होतं की जर डान्स किंवा सिंगिंग शिकवायचं असेल तर मग शास्त्रीय हिंदुस्थानी पद्धतीचं शिकावं. आणि तेव्हा आम्ही सियाटलमध्ये राहायचो. मी मे बी 3-4 वर्षाची असेल तेव्हा. सो इथे तेव्हा कथक किंवा भरतनाट्यम शिकायचा काही स्कोप नव्हता. सो तेव्हा असं आईच्या मैत्रिणींकडून किंवा कोणत्या तरी फ्रेंड्सनी बॉलिवूडवर बसवलं, तिथल्या महाराष्ट्र मंडळच्या गणपतीमध्ये परफॉर्म केलं, दिवाळीमध्ये परफॉर्म केलं, असे डान्सेस आहेत. आणि मग मी 5 वर्षाची असताना वी मूव्ह टू पुणे अँड वी सेटल देअर. सो दॅट्स व्हेन आय ऑफिशियली स्टार्टेड लर्निंग फ्रॉम आवर गुरु. आणि तेव्हा गंमती होती की पहिले काही महिने मला डान्स करायला अलाउड नव्हतं. मी फक्त क्लासवर जाऊन बसून बघायचे की मोठ्या ताया काय करतायत, त्या कशा नाचतायत. आणि आय थिंक तेव्हा एक सेन्स ऑफ ताल किंवा जस्ट दॅट रिदम एक डेव्हलप होतो. कारण इतकं लहान असताना इट्स हार्ड टू गेज की हा स्वतःचा इंटरेस्ट आहे का पेरेंट्सना असं वाटतं, विच इज नॉट रॉंग, पण व्हेरी लॉजिकल. स्वतः पण देर शुड बी वॉन्ट टू डू दॅट. सो आय डिड दॅट फॉर द फर्स्ट फ्यू मंथ्स आणि ever since I started learning, now I've been performing, learning for 20 odd years. Okay. Most of your life. All of my life. Oh, All of my life. व्हेरी नाईस. आणि नीलम, मला वाटतं तू काम करत होतीस ना, यू आर वर्किंग, आणि नंतर तू तुझं हे पॅशन, यू जस्ट वॉन्टेड टू कंटिन्यू विथ डुईंग समथिंग न्यू. राईट. हो, मी म्हणलं तसं मी 2021 पर्यंत जॉब करत होते आणि मग कोविड आला आणि मग मी ठरवलं की ठीक आहे, दिस इज द राईट टाइम फॉर मी टू टेक अ ब्रेक. सो मी 2021 मध्ये आय क्विट माय जॉब आणि मग आय स्टार्टेड सेल्फ एक्सप्लोरिंग आणि
आय स्टार्टेड प्रॅक्टिसिंग इन डिफरंट मीडियम्स, म्हणजे चाकोल किंवा ग्रॅफाईट किंवा ॲक्रिलिक्स. आणि पण व्हॉट फॅसिनेटेड मी द मोस्ट वॉज कलर पेन्सिल्स. आय डोंट नो का, पण मला तो कलर पेन्सिलचा बॉक्स बघून असं वाटायचं की वाव, मला हे सगळे हवेत, असं असं वाटायचं. यु नो दॅट बॉक्स ऑफ 150 पेन्सिल्स वॉज सो फॅसिनेटिंग. सो आणि मी असे इंस्टाग्रामवर बघायचे खूप सुंदर कलर पेन्सिल आर्टिस्ट, यु नो द वर्क दॅट दे डिड वॉज खूपच असं अप्रतिम. सो मला असं होतं की मला हे करायचंय. सो एक कलर पेन्सिल आर्टिस्ट आहेत बॉनी स्नोडेन. शी इज अ UK बेस्ड आर्टिस्ट अँड शी हॅज अ अकॅडमी अँड शी टीचेस पीपल यु नो दिस फॉर्म ऑफ आर्ट. सो मी असं ठरवलं की आय विल जॉईन हर अकॅडमी, आणि मी त्यांच्या ऑनलाईन क्लासेस घेतात. सो आय जॉईन दिस पर्टिक्युलर अकॅडमी आफ्टर कमिंग टू द US 2022 मध्ये. आणि मागचे 1 वर्ष मी त्यांच्याकडे शिकतेय. आणि ट्रस्ट मी सारिका, दिस हॅज बीन द बेस्ट टाइम ऑफ माय लाईफ. आय थिंक आय हॅव नेव्हर बीन हॅपियर देन दिस. सो येस, दॅट्स हाऊ माय जर्नी स्टार्टेड. आणि तेच म्हणतात ना की म्हणजे आर्ट, कला जी आहे ती तुम्हाला आनंदी करते आणि Yes. समाधानी करते. Yes. आय थिंक यू फाउंड दॅट. That I think I found my passion, and I'm so happy, and I think there is no looking back after. वाव, नाईस. Yes. अर्णव, तुझं ह्या गाण्यासाठी तुझं इन्स्पिरेशन कोण आहे? माझं इन्स्पिरेशन नलू आजी आहे. ती पुण्यामध्ये राहते. ती सारखं म्हणायची की रेकॉर्ड कर, रेकॉर्ड पाठव, आणि मग मी रेकॉर्ड करून पाठवायचो. दॅट वॉज माय चान्स टू सिंग नाईस. लाईक ऑनलाईन. अँड सो ती खूप आरत्या आणि भजनी म्हणायची. सो मी फॉलो करायचो, आणि मग ऐकून ऐकून जमलं. छान. पण तुझ्या आजीने, नलू आजीने तुला गाताना पाहिलंय? हो. म्हणजे लहान असताना तू कसा गातोस आणि नंतर ती तुला म्हणाली की रेकॉर्ड कर आणि हो, पाठव. मस्त. गाताना पाहिलंय. छान छान. आणि आत्या पण एक इन्स्पिरेशन आहे. ती मला गाणी पाठवते, ते करायला सांगते आणि ऐकायला सांगते. शी ऑल्सो लर्न्स विथ मी टू. अरे वा, तुझी आत्या. हो. मस्त. शी ऑल्सो स्टार्टेड सिंगिंग. व्हेरी नाईस. ती तुझ्याकडनं शिकतीये, बरोबर? नाही, ती दुसरी टीचर. पण म्हणजे तुम्ही एकत्र शिकताय, हो. विच इज सो नाईस. आत्या विथ लर्निंग विथ आत्या, हाऊ हा. ऑसम, राईट? इट इज गुड. येस. नाईस. आणि माझी टीचर पण इन्स्पिरेशन होती. क्लास झाल्यावर मग ती सांगायची की शी टोल्ड मी टिप्स अबाउट हाऊ टू कॅच ताल अँड the beats on how to start the bhajan. Yeah, and so she gave me a lot of tips. मस्त. And so I thank her for नाईस. doing that. मस्त. रुचा, तू तुझं ही कला आणि अभ्यास जेव्हा तू कॉलेजला होतीस किंवा जेव्हा तू सुरुवात केली डान्स करायला, हे बॅलन्सिंग कसं व्हायचं? हा, सो मी सुरुवात केली तेव्हा मी जसं म्हणलं मी 7वीत होते. सो तेव्हा अभ्यासाचा तेवढं नव्हतं. म्हणजे ठीक आहे, 7वी ते 10वी इट्स ओके. सो आय रिमेंबर की मी संध्याकाळ म्हणजे डान्स क्लासच्या दिवशी वगैरे संध्याकाळ वगैरे खूप स्पेंड करायचे. परफॉर्मन्सेस असतील आमचे तर रिहर्सल्स मध्ये खूप टाइम स्पेंड करायचे, कारण तेव्हा अभ्यास तेवढा मला बॅलन्स करायला लागायचा नाही. जसं 11वी 12वी सुरू झाली तसं मग सुरू झाले डिसिजन्स की मग करिअरमध्ये काय करायचंय. मग डू आय वॉन्ट टू टेक डान्स ॲज अ प्रोफेशन की कंटिन्यू ॲज अ हॉबी आणि मग प्रोफेशनली वेगळं काही करायचंय. सो घरातून काही प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे डान्स जर का प्रोफेशनली कंटिन्यू करायचं तर कर असं होतं डिरेक्शन. पण समहाऊ मला इंजिनिअरिंगचं पण आवड होती. म्हणजे आवड होती म्हणण्यापेक्षा मी पाहिलं होतं की काय घरातले आहेत, काका वगैरे सगळे इंजिनियर्स आहेत. सो मेकॅनिकल इंजिनिअरिंगची क्युरिओसिटी खूप होती. सो आय डिसाइडेड की नाही, मी ॲज अ करिअर आय विल स्टिक टू इंजिनिअरिंग आणि कंटिन्यू डान्सिंग ऑन द साईड. नॅचरली इंजिनिअरिंग जसं सुरू झालं तसं म्हणजे अभ्यास आणि असाइनमेंट्स प्रोजेक्ट त्याच्यात थोडा डान्स झाला अफेक्ट. ब्रेक पडला ते 4-5 वर्ष काहीतरी. पण जसं इंजिनिअरिंग संपलं तसं मी 1 वर्ष इंडियात जॉब केला इथे याच्या आधी. सो तेव्हा मग आय डिसाइड की ठीक आहे आपण थोडं परत लेट्स स्टार्ट गेटिंग इन टू इट. पण 1च वर्ष होतं तिथे मी, कारण त्याच्यानंतर US ला आले मास्टर्सला. परत ड्युरिंग मास्टर्स प्रॉब्ली थोडा ब्रेक पडला. द बेस्ट थिंग दॅट हॅपन आय थिंक वॉज ड्युरिंग कोविड.
जेव्हा ताईनी आमच्या ऑनलाईन क्लासेस सुरू केले. सो आय कुड पिक अप वेअर आय लेफ्ट ऑफ. म्हणजे लिटरली मी जिथपर्यंत शिकले होते तिथनं पुढे जी काही बॅच होती, ताई इन्क्लुडेड मी इन दॅट. आणि मग तिथून मग ऑनलाईन क्लासेस मग मी सुरू केले आणि आय स्टील कंटिन्यू डुईंग इट. सो आता वीकडेजवर रेग्युलर जॉब तर आहेच आहे माझं, आणि वीकेंड्सना माझा ऑनलाईन क्लास असतो ताईसोबत. आणि आय try to practice whenever possible, try to get opportunities wherever possible to perform. म्हणजे त्या निमित्ताने पण प्रॅक्टिस होते ऍक्च्युअली. सो trying to balance it now as best as I can, I think. व्हेरी नाईस. आय थिंक 2 गोष्टी तुझ्या म्हणालीस. पहिली गोष्ट म्हणजे पेरेंट्स सपोर्ट टू डू एनिथिंग यू वॉन्ट. Yes. But your decision of doing it, handling it smartly, ki professionally I want to do mechanical engineering, but I don't want to leave my passion behind, which is very special for everybody who wants to do something and want to pursue their hobby. Yes. It's very important, right? ट्रू. आणि टू बी ऑनेस्ट जेव्हा मी परत सुरू केलं कोविडच्या वेळेस, तेव्हा आय रिअलाइज की म्हणजे आय शुडंट हॅव टेकन दॅट ब्रेक इन बिटवीन. म्हणजे मी जेवढा ब्रेक घेतला तोही मी घेतला नसता, आणि आय शुड हॅव केप्ट दॅट इट समहाऊ. बरोबर. म्हणजे तेवढं रेग्युलरली नसतं झालं, येस, पण या दॅट्स व्हेन आय रिअली रिअलाइज की नाही, दिस इज समथिंग आय शुड कीप डुईंग. Nice. So मस्त. आणि ऐश्वर्या, तू सध्या कार्नेगी मेलन मध्ये मास्टर्स करतेयस, आणि आता तू कसं बॅलन्स करतेस तुझं प्रॅक्टिसेस आणि लर्निंग अलॉंग विथ स्टडीज? सो मी आता CMU मध्ये मास्टर्स इन डिझाईन करते. It's design for interaction. So the kind of projects we work on are creating experiences that are enjoyable, immersive, and that use technology in a creative way for daily life. So हा 2 वर्षाचा प्रोग्राम आहे आणि आता माझं दुसरं वर्ष चालू आहे, इन विच आय एम रायटिंग अ थिसिस. सो माझा असा प्रयत्न आहे की माय थिसिस शुड बी ओरिएंटेड टुवर्ड्स डान्स. अँड द टॉपिक आय एम थिंकिंग ऑफ इज की रुचा म्हणाली तसं कोविडमध्ये ऑनलाईन क्लासेस बऱ्यापैकी व्हायला लागले अँड पीपल रिअलाइज दॅट दिस इज समथिंग दॅट इज पॉसिबल. सो तो ऑनलाईन क्लासचा एक्सपिरियन्स बेटर कसा होऊ शकतो, किंवा ॲज क्लोज टू इन रिअल टाइम जेव्हा यू लर्न इन फ्रंट ऑफ समवन, हाऊ कॅन इट गेट ॲज क्लोज टू दॅट एक्सपिरियन्स. किंवा इवन परफॉर्मन्सेस आता बऱ्यापैकी ऑनलाईन आपण बघतो यूट्यूबवर, फेसबुकवर. सो तो परफॉर्मन्स बघताना हाऊ कॅन अन ऑडियन्सेस एक्सपिरियन्स बी enhanced, Right. How can they feel like they're there and they're watching the stage from a close view. So I think my approach was ki मला दोन्हीवर फोकस करायचंय. So how can I merge the two Very so nice. that I can give enough attention to both. Yeah. And still enjoy while you are doing your thesis. And Absolutely. Yeah, so because it's a 1-year-long project, it's very important की I choose something that I'm passionate about. Exactly. नाही तर मध्येच असं राहायचं की आता मला कंटाळा या टॉपिकचा. म्हणजे what You know. subject is interesting enough for thesis, rather than that what I like Exactly. to do, Yes. I'll do thesis on that. Yes. Very nice. So that's what I'm working on right now. Hopefully we'll see something new out of it. Of course we will. अर्णव, तुझा फेवरेट सिंगर कोण रे? माझ्याकडे खूप फेवरेट सिंगर. I will name a few. Sure. Rahul Deshpande, Mahesh Kale, Shankar Mahadevan and Arjit Singh. नाईस. शंकर महादेवन बद्दल मला एक विचारायचं आहे. तू त्यांचं ते ब्रेथलेस ट्राय केलेस? I tried it, but I tried multiple times. It didn't work. नाही, पण that is something really interesting, right? How he does it. Very nice. आणि तू म्हणजे those are your favorites. yes. पण who is your inspirational person you look up to, आणि तुला त्यांच्यासारखं गाणं शिकावं असं वाटतं, असं कोणी आहे? माझी टीचर अपर्णा. मस्त. छान. तुम्ही होस्ट केला होता ना एक प्रोग्राम, गुरुचे गुरु होते ते अपूर्वा गोकर. येस. हो, म्हणजे आपल्या SV टेम्पल मध्ये. हा. आणि हो, तुझ्या गुरूंच्या त्या गुरु होत्या. हो.
अरे वा, म्हणून तुझा फोटो मी पाहिला त्यात. येस. मस्त. त्यामुळे मी गेलो तिकडे आणि मला त्यांचं गाणं खूप आवडलं. हो, नाही खूपच सुरेख, म्हणजे त्यांचं काही वादच नाही. आणि मला तुझ्या आईने पण सांगितलेलं की तुझ्या गुरूंच्या गुरु आहेत त्या, त्यामुळे आम्ही स्पेशली येणार आहोत. हो. हो. येस. छान, मस्त झालं. तू आवडलं ना तुला ते पण एक हो, आवडलं. थम्स अप. नाईस. नीलम, तू एक सेल्फ टॉट आर्टिस्ट आहे हे आम्हाला आता कळून चुकलंय, आणि इट्स नॉट एन इझी थिंग टू डू. पण आम्हाला तुझ्या आर्ट बद्दल, तुला जर एखादं आर्ट पीस बनवायचंय तर तुझी बिहाइंड द थॉट काय प्रोसेस असते, की कसं तू सिलेक्ट करतेस आणि किती वेळ लागतो त्याला, असं सगळं आम्हाला सांगशील? येस. सो जेव्हा मी ऍक्च्युली इमॅजिनेशननी नाही काढत, मी रेफरन्स पिक्चर्स यूज करते काढायला माझे पोर्ट्रेट्स. सो मी 2-3 गोष्टींचा विचार करते जेव्हा मला काहीतरी ड्रॉ करायचं असतं. एक तर जो रेफरन्स पिक्चर मी सिलेक्ट करते, जर का मला तो खूप आवडलाय, बिकॉज तो फोटोग्राफच खूप सुंदर आहे. कारण त्याच्यात बॅकग्राऊंड खूप सुंदर आहे, किंवा त्याच्यातलं सब्जेक्टच खूप सुंदर आहे, लाईक इट्स अ ब्युटिफुल डॉग, किंवा असं खूप छान बेअर वगैरे असं काहीतरी असेल तर मला ते खूप फॅसिनेटिंग वाटतं. सो दॅन आय डिसाईड की मला हे करायचं. दुसरं गोष्ट अशी की मला ज्याच्यात माझं स्किल प्रॅक्टिस करायची असते, मी फोटोग्राफ तसा चूज करते. सो फॉर एक्झाम्पल, मला कुरळे केस काढायचे असतील, सो मी एखादा कुरळे केसांचा कुत्रा शोधते किंवा कुरळे केसांची मुलगी किंवा मुलगा, कारण मला ते प्रॅक्टिस करायचं. किंवा जर का मला ह्युमन पोर्ट्रेट्स मध्ये स्किन टोन्स प्रॅक्टिस करायचे असतील, सो मग एखादा म्हातारी बाई किंवा पुरुष ज्याच्या स्किन मध्ये रिंकल्स, सो असं काहीतरी मी शोधते ज्याच्यात मला माझी स्किल प्रॅक्टिस करता येईल. आणि केव्हा माझं खूप सिच्युएशनल पण असतं, जसं आता गणपती येत आहेत, तर मी आता जस्ट रिसेंटली गणपतीचा पोर्ट्रेट काढलं, कारण गणपती येत आहेत, केव्हा चिल्ड्रन्स डे साठी मुलांचं एखादं काढलं. सो असं काही ठरवलेलं नसतं माझं, व्हॉट एव्हर आय लाईक ऍट दॅट मोमेंट मी ठरवते की मला हे असं करायचं, अँड आय गो फॉर इट. आणि चला, तू ठरवलंस एक काही करायचंय, आणि त्याला तुला किती वेळ लागतो? म्हणजे इज इट अ डे जॉब और इज इट लाईक डेज जॉब? या सो कलर पेन्सिल जे मीडियम आहे त्याच्यात खूप वेळ लागतो. इट्स खूप पेशन्स पण लागतो, कारण इट इज नॉट लाईक की सकाळी सुरू केलं आणि संध्याकाळी होईल असं नाहीये. कारण त्याच्यात खूप टेक्निक्स असतात आणि लेअरिंग प्रोसेस वगैरे खूप असते त्याच्यात. सो एखादा पोर्ट्रेट A3 साईजचा पोर्ट्रेट जर का मी करायला घेतला, सो इट विल टेक मी ॲटलिस्ट 35 to 40 hours. आणि त्या पोर्ट्रेटमध्ये खूप डिटेल्स असतील, सो तर मग त्याच्यात मग 50 to 60 hours पण लागू शकतात. सो मी एका दिवसात इफ आय स्पेंड अराउंड 5 to 6 hours डुईंग इट, मला ॲटलिस्ट 10 दिवस तरी लागतात संपवायला. सो खूप पेशन्सचं काम आहे. पेशन्स आहे. पण मला असं कधीच वाटत नाही की मला 10 तास लागले, 15 तास लागले, 60 तास लागले. इट इज लाईक बिकॉज आय एन्जॉय डुईंग इट सो मच, इट जस्ट कम्स नॅचरली. आणि मे बी तू जसं ते काढतीयस तसं त्याला लाईफ यायला लागते, मग तुला हो. तुझाच पेशन्स ती संपत असेल की मी उत्सुकता केव्हा मी असते की कधी पूर्ण संपेल बघेन. आणि कधी मी जगाला दाखवेन, Yes, असं होतं yes. मला की आणि एक प्रश्न मला लक्षात आला की ह्या पेन्सिल्स इरेजेबल असतात? येस, इरेजेबल असतात. नशीब. इरेजेबल असतात, पण सो म्हणून ते स्टोअर पण नीट करायला लागतं हा. ते पोर्ट्रेट झालं की. सो नॉर्मली मी ते पिक्चर मॅट्स म्हणून मिळतात, तर त्याच्यात मी ते स्टोअर करते, आणि कोणाला द्यायचं असतील की ते दिल्यावर मग ते फ्रेम करू शकतात. सो म्हणून आपल्याला ते स्टोरेज पण नीट त्याचं बघायला लागतं पोर्ट्रेट्स. ओके. आणि त्याला लॉंगर लाईफ साठी काही प्रोटेक्शन असतं? हे जे कलर पेन्सिल्स असतात ना सारिका, ते त्याला आपण टेक्निकल टर्म मध्ये लाईट फास्ट कलर पेन्सिल्स म्हणतो. म्हणजे ते कलर्स असे असतात की दे लास्ट यू फॉर मोर देन 100 years ऑल्सो, ते फेड नाही होत. सो दॅट इज वाय हे पेन्सिल्स पण खूप एक्सपेन्सिव्ह असतात, आणि त्याच्या लाईट फास्टनेसवर त्यांची कॉस्ट पण ठरली जाते. सो येस. म्हणजे लाईट फास्टनेस म्हणजे काय म्हणाली? लाईट फास्टनेस म्हणजे हाऊ लॉंग विल दे लास्ट, इन द सेन्स की ते फेड होणार नाही. ओके. सो त्यांच्यात रँकिंग असतात त्या पेन्सिल्स मध्ये, नंबर 1, 2, 3, 4, 5 असं डिपेंडिंग ऑन द ब्रँड. आणि जेवढे तुमचं लाईट फास्ट हाय असेल तेवढे ते विल लास्ट यू लॉंगर दोज पोर्ट्रेट्स. आय लर्न समथिंग न्यू टुडे.
तर ऐश्वर्या आणि रुचा, आपण इंटरेस्टिंग टॉपिकवर जाऊया. पहिली गोष्ट म्हणजे मला तुमच्या गुरूंबद्दल सांगा आणि तुमच्या फेमस फ्रान्स ट्रिप बद्दल सुद्धा सांगा. येस. सो आमची गुरु दोघींची प्राजक्ता अत्रे, हु गोज बाय अन आर्टिस्ट नेम प्राजक्ता राज. तिने गुरु रोशन दाते यांच्याकडे साधारण 14 वर्ष कथकचं शिक्षण घेतलं आणि त्याच्या पुढे तिने डॉक्टर पंडिता गुरु रोहिणी भाटे यांच्याकडे शिक्षण घेतलं. आज प्राजक्ताताई नृत्य भारती म्हणजे रोहिणीताईंनी सुरू केलेली कथकची पुण्यातली जी संस्था आहे त्याची एक शाखा चालवते आणि तिचं स्वतःची एक शाखा तिने सुरू केली ती चालवते. ती म्हणजे आरोहिणी आर्ट वेलफेअर ऑर्गनायझेशन. सो अशा दोन्ही शाखांमधून ताई शिकवते. ताईचं असं म्हणता येईल की हे ध्येय आहे की रोहिणीताईंनी करून ठेवलेलं काम, त्यांनी करून ठेवलेल्या पारंपरिक काही रचना ह्या तिच्या शिकवणीतून किंवा तिच्या परफॉर्मन्सेस थ्रू लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचाव्या. सो ह्यासाठी ती कायम म्हणजे परफॉर्मन्सेस किंवा कायम प्रयत्न करत असते, आय वुड से. सो हे फक्त ती भारतात नाही तर काही फॉरेन टूर्स थ्रू पण करते. सो वन ऑफ दोज टूर्स जे तू म्हणलीस फ्रान्स, वी वर अ पार्ट ऑफ इट. आणि आय थिंक इट वॉज इन अराउंड 2010 जेव्हा आम्ही गेलो होतो फ्रान्सला. मस्त. सो 2010 साली लाईक यू मेन्शन वी वेंट टू फ्रान्स. खूप लहान होतो आम्ही तेव्हा. तुला तुला आठवत नसेल. मला आठवतंय पण मला परफॉर्मन्सेस पेक्षा जास्त माझे लाड केलेले हो. आठवतात बिकॉज मी 12 वर्षाची होते. आय वॉज द यंगेस्ट इन द ग्रुप. आणि 15 मुलींचा आमचा ट्रूप होता. ऑल्सो ताई वॉज विथ अस. सो दिस वॉज अ चॅलेंज फॉर हर की 15 मुलींना विदाउट देअर पेरेंट्स, विदाउट एनी अदर सपोर्ट 1 महिना आम्ही फ्रान्समध्ये होतो बरोबर. आणि 4 शहरांमध्ये आम्ही परफॉर्मन्सेस केले. सो पॅरिसमध्ये आणि पॅरिसच्या जवळ एक छोटं गाव आहे सामिशल म्हणून, तिथे वी वर देअर फॉर 10-15 days. अँड देन इन द साऊथ ऑफ फ्रान्स वी वर देअर फॉर 10-15 days. सो हा सगळा ट्रॅव्हल प्लस कार्यक्रम करायचे तिथे जाऊन. सो 2 तासाचा एक बॅले बसवला होता त्यांनी, ऋतुचक्र म्हणून. सो त्याचे कॉस्ट्युम्स, मेकअप, ज्वेलरी सगळं घेऊन आम्ही फ्रान्सभर फिरत होतो 15 मुली. आणि इट वॉज अ कल्चरल एक्सचेंज टूर. सो द मेन एम वॉज टू ऑल्सो टीच पीपल देअर अबाउट इंडिया. सो आम्ही लेक्चर डेमॉन्स्ट्रेशन्स केले स्कूल्समध्ये, आर्टिस्ट कलेक्टिव्हमध्ये परफॉर्मन्सेस केले थिएटर्समध्ये. आणि तो जो बॅले ताईंनी बसवला होता त्याचं नाव ऋतुचक्र होतं. इट वॉज द थीम वॉज इंडियामधले जे 6 ऋतू आहेत थ्रू दॅट शोईंग इंडियन कल्चर. की मग तेव्हा कुठले फेस्टिवल सेलिब्रेट करतात, त्या फेस्टिवलचं महत्व काय आहे, हाऊ डज दॅट पर्टेन टू आवर कल्चर. सो इट वॉज व्हेरी फन. आय थिंक वी लर्न्ड मोर अबाउट इंडिया परफॉर्मिंग दॅट शो. नाही, खरंच आहे. या अँड द रिहर्सल्स फॉर दॅट वर व्हेरी मेमोरेबल. आणि हे लोकांनी, फ्रान्सच्या लोकांनी तुमच्या ह्या कलेला कसं एक्सेप्ट केलं? म्हणजे डिड दे अंडरस्टँड? सो वी लर्न फ्रेंच. जे काही तुटकं हा. फुटकं थोडंसं मला आता आठवत पण नाही फ्रेंच. पण तेव्हा लेक्चर डेमॉन्स्ट्रेशनसाठी आम्ही फ्रेंचमध्ये अरे वा. बोलायचो. पण आय थिंक व्हॉट वॉज लवली वॉज जी दाद मिळायची आम्हाला ऑडियन्सकडनं, दॅट डिडंट नीड अ लँग्वेज. इट वॉज जस्ट व्हेरी, they were very accepting, they were very enthusiastic about learning. आणि I think there is something attractive about म्हणजे the costumes were very well planned, the dances were very well planned in that. It was colorful, it was vibrant, it was really fast and eye-catching. And I think what was really fun was आम्ही काही कार्यक्रम लहान मुलांसाठी केले. आणि they were so excited by it and they would come after and say आम्हाला काहीतरी शिकवा. So I think that was the most enjoyable part. आणि स्पेशली कमिंग फ्रॉम यंगर यू टू यंगर Yes. किड. Yes, yes. आणि एक प्रश्न होता मला की तू म्हणालीस की तुमची 15 मुलींची बॅच होती Yes. विथ इन्क्लुडिंग ताई. तर मुलींची वय कुठून कुठपर्यंत होती? सो सर्वात लहान मी हा. 12 ते
the oldest person in that troupe at the time, our senior Gayatri thing, she was 23. Oh, okay. But a large chunk of the girls was in the ages of 12 to 18. आणि मग 2 seniors थोडे सिनियर. त्या होत्या. It's a good combination to learn from each other too. Right? Yes, yes. Very nice. अर्णव, तुला गाणं शिकायला आवडतं, तर तू Yes. ते कंटिन्यू करणार आहेस आणि तुला मोठं होऊन काय करायचंय तू शिकल्यानंतर गाणं? हो नक्की कंटिन्यू करणार आहे. हम्म. आणि माझं प्रोफेशन ते नाही होणार आहे. माझं प्रोफेशन सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग हो, होणार तू ठरवलंस ऑलरेडी. छान. आहे. मी ठरवलंय कारण माझे बाबा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे आणि मला कोड करायला आवडतं बर. आणि कम्प्युटर्स खूप आवडतात. वा. सो मग मी ते प्रोफेशन करणार आहे, पण ते पण साईडला ठेवणार आहे गाणं हा. म्हणायचं. मी जस्ट परफॉर्मन्स करणार, कोणाला तरी शिकवणार. मस्त. म्हणजे शिकवायचं, परफॉर्म करायचं, लर्निंग कंटिन्यू करायचं आणि इकडे कोड लिहायचा. बरोबर? हो. छान. मस्त. व्हेरी नाईस. आता आपण शिकलो की तुझी कला काय आहे आणि सगळं, पण आता मला एक विचारायचं आहे की तुझं हार्डेस्ट पोर्ट्रेट कुठलं होतं आणि का? ओके. हार्डेस्ट पोर्ट्रेट आय थिंक मी थोड्या महिन्यापूर्वी एका घोड्याचा पोर्ट्रेट काढलेला. मला आठवतंय, मी पाहिलंय. दॅट्स माय फेवरेट बाय द वे. हार्डेस्ट कारण इट टुक अ व्हेरी लॉंग टाइम. म्हणजे खूप, म्हणजे आय थिंक ऑलमोस्ट मला 70-80 तास लागले ते करायला. नॉट सरप्राईज. त्याच्यात खूप डिटेलिंग होतं. तो घोडा स्पेसिफिकली क्वीन एलिझाबेथचा घोडा आहे. त्या घोड्याला सजवतात. इट्स कॉल्ड अ ड्रम हॉर्स कारण तो स्पेसिफिकली क्वीनच्या प्रोसेशन मध्ये त्याला घेऊन जातात. सो त्या हॉर्सला खूप डेकोरेट करून घेऊन जातात. सो त्याला यू मस्ट हॅव सीन द पिक्चर, त्याला खूप ऍक्सेसरीज होते. सो लॉट ऑफ बेल्स अँड whistles आणि मेटल. करेक्ट, मेटल वर्क खूप होतं त्याच्यात. सो ते सर्वात डिफिकल्ट होतं, पण आय लाईक यू सेड बहुतेक माझं फेवरेट, वन ऑफ माय फेवरेट. Hands down, I can't. I will never forget that, especially. I mean, of course, तुझे बाकी पण जे pieces आहेत, they are memorable, but this just touched my heart. हो, इट वॉज अ डिफिकल्ट वन, बट आय वॉज, म्हणजे ऍट द एंड ऑफ इट आय एम हॅपी. Very nice. मस्त. तर रुचा आणि ऐश्वर्या, पुढचा प्रश्न, 2 प्रश्न आहेत. आता तुम्ही ठरवा कसं उत्तर द्यायचं. एक आहे की कथ्थकची हिस्ट्री माझ्यासाठी आणि आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सांगाल का की काय हिस्ट्री आहे? आणि दुसरा जो प्रश्न आहे की जर कुणाला कथ्थक शिकायचंय तर इज इट टू लेट टू स्टार्ट आणि कसं चालू करावं, कसं शिकायचं? So we'll start with the history. शुअर. कथक हा नॉर्थ इंडियन, उत्तर भारतीय डान्स फॉर्म आहे. आणि द फर्स्ट मेन्शन ऑफ कथक्स इन इंडियन स्क्रिप्चर्स इज इन द रामायण. जेव्हा लवकुश यांनी श्रीरामांच्या समोर रामायण मांडलं होतं, तर त्या डान्सला टेक्निक असा नव्हता, पण एखादी स्टोरी सांगताना जे आपण जेस्चर्स करतो किंवा एक रिदम ठेवायला जे आपण फुटवर किंवा हातवारे करतो, त्या काळी त्याला कथक म्हणायचे. सो समवन हू टेल्स अ स्टोरी. आणि फ्रॉम देअर इट बिकेम अ टेम्पल डान्स फॉर्म. सो देवदेवतांबद्दल त्यांची प्रेज करायला किंवा त्यांना वंदन करायला असं तो डान्स फॉर्म सुरू झाला. आफ्टर दॅट इट मूव्ह फ्रॉम द टेम्पल्स टू द कोर्ट्स. सो द किंग स्टार्टेड गिव्हिंग पेट्रनेज. आता आजच्या जगात आपण ज्याला आर्टिस्ट रेसिडेन्सीज म्हणतो, तशा प्रकारचं एक रिलेशनशिप होतं की द किंग्स वुड कीप दीज आर्टिस्ट इन देअर कोर्ट अँड देन दी आर्टिस्ट वुड कोरिओग्राफ अँड परफॉर्म फॉर देम. आणि तेव्हा मुघल रूल होता इंडियामध्ये. सो दॅट इज वेन द टेक्निकल ॲस्पेक्ट ऑफ कथक डेव्हलप. दॅट वॉज वेन ताल मांडणीचा जो भाग होता तो जास्त डेव्हलप झाला. तराणा, सरगम ह्या प्रकारचे जे ॲबस्ट्रॅक्ट कोरिओग्राफीज म्हणता येतील की अभिनयाशी नॉट दॅट रिलेटेड आहेत. Unfortunately, also at that time, women weren't allowed to dance. So it was primarily a male dance form. Really? It doesn't seem like it, right? Nahi. Ata mostly it's like
I Girls don't even dance. remember a man dancing. I mean, I have seen. पण आपण प्रिडॉमिनेटली आपण मुलींना बायकांनाच बघतो डान्स कथ्थक Right. करताना. राईट. सो तो डान्स फॉर्म नॉर्थ इंडियामधनं पुण्यामध्ये आला जिथे आम्ही शिकलो. तुमच्यासाठी झाला. आय वुड लव्ह टू बिलीव्ह दॅट बट दॅट वॉज थ्रू आमच्या गुरूंचे गुरु गुरु पंडिता डॉक्टर रोहिणी भाटे. त्या पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय फॅमिलीमध्ये वाढल्या आणि क्वाईट लेट इन हर एज शी डिसाइडेड की कथकला आपलं करिअर बनवायचं आहे. सो शी वुड ट्रॅव्हल टू लखनौ जयपूर टू स्पेशली लर्न फ्रॉम दोज गुरुज आणि मग पुण्यात येऊन पुण्यात मुंबईमध्ये स्वतःच्या क्लास चालायच्या. त्या काळी इट वॉजंट कन्सिडर्ड अ व्हेरी गुड थिंग. सोशली एक्सेप्टेबल नव्हतं ते की चांगल्या घरातल्या मुली असं डान्स करतात किंवा परफॉर्म करतात लोकांसमोर किंवा शिकवतात. पण शी वर्क रिअली हार्ड आणि आता पुण्याच्या कोपऱ्या कोपऱ्यावर कथकचे क्लासेस असतात. सो दॅट कल्चर हॅज रिअली फ्लरिश्ड इन पुणे. आणि देन बाय द टाइम वी गॉट इन टू इट, इट वॉज जस्ट द नॉर्म. लाईक थँकफुली वी डिडंट हॅव टू गो अगेन्स्ट सोसायटी की नाही आम्हाला डान्स करायचा आहे. सो वी वर व्हेरी लकी इन दॅट सेन्स दॅट इट वेंट थ्रू ऑल ऑफ दॅट हिस्ट्री अँड देन केम टू अस. व्हेरी नाईस, ब्युटिफुली एक्सप्लेन. आणि एक मला प्रश्न होता की तुम्ही दोघी केव्हा भेटलात? तुम्ही एकाच टीचरकडे जायचात शिकायला येस. आणि वयाच्या कुठल्या वर्षी तुम्ही दोघी ऍक्च्युली मे बी तुला केव्हापासून मेमरी आहे? सो मी तर स्टार्ट केला साधारण मी 11-12 वर्षाची असते. सो तेव्हा तू 3 वर्ष आणखी छोटी असेल. हो, तेव्हा मी मे बी 7-8 वर्षाची असेल. तेव्हा तुम्ही प्रॅक्टिसेस मे बी एकत्र करत असाल पण यू डोंट रिमेंबर दॅट. प्रॅक्टिस सुद्धा म्हणजे क्लासची अशी पद्धत आहे की एव्हरी ऑल्टरनेट इयर क्लासचा कार्यक्रम होतो. सो त्याच्यात आय थिंक एका कार्यक्रमात आम्ही एका पीस मध्ये होतो एकत्र. सो तेव्हा एकत्र प्रॅक्टिस खूप झाली. तेव्हा रुचा ताई होती माझ्यासाठी बिकॉज शी वॉज द आम्ही 7 मुली होतो आणि त्यातली रुचा आणि अजून एक वर जरा ओल्डर. सो देवाला ह्यांची प्रॅक्टिस घ्या, बघा या करतायत का नाही, यु नो टवाळक्या नाही करतायत ऑन द साइड. सो आय थिंक दॅट इज वेअर वी फर्स्ट मेट. आणि मग फ्रान्सच्या टूर मध्ये लाईक वी मेन्शन्ड इज व्हेन. राईट. आणि मग नंतर तुम्हा दोघींचं यु नो स्टडीज आणि एव्हरीथिंग स्टार्टेड. मग रुचा US ला आली आणि तिचं लग्न झालं आणि देन यू वेंट बॅक टू इट. आणि नंतर तुम्ही पुन्हा भेटलात. How coincidental is this in same town, Pittsburgh, right? Yeah, absolutely. I mean, at the time मला एवढंच माहिती होतं की रुचा US मध्ये असते आणि मास्टर्स करते आणि आता मास्टर्स झालंय. तिच्या लग्नाच्या 2 दिवस आधी मला आमच्या गुरुनी म्हणजे ताईने येऊन सांगितलं की अगं तुला माहितीये का रुचा पिट्सबर्गला येणार आहे. मी पिट्सबर्गला जाणार आहे. सो तिच्या लग्नाच्या दिवशी मी तिला जाऊन परत तिची प्रॅक्टिस. नो, पण खरंच म्हणजे आता मी इथे असून कोणीतरी आपण ज्यांच्यासोबत इतकं डान्स केलंय, एस्पेशली वेन आय वॉन्ट टू गेट इन टू इट नाव, इट हेल्प्ड अ लॉट. हर कमिंग हिअर आणि it was good, really good. I think that muscle memory stays. Like even when we perform together now, असं नाही होत की अरे खूपच फरक पडतो आपल्या यु नो डान्स करण्यात. That's what we see. म्हणजे तुम्ही एकदम seamless as if you are together forever. आणि practicing. I hope she finds a job in Pittsburgh. Job, नवरा. मस्त. आणि रुचा, जर कुणाला जर कथ्थक शिकायचं असेल तर इज इट टू लेट टू लर्न फॉर एनी एज, किंवा जर त्यांनी ठरवलं शिकायचं तर कुठून सुरुवात करावी? व्हॉट आर द रिसोर्सेस दे हॅव? येस. सो जसं मगाशी ऐश्वर्या म्हणली की पुण्यामध्ये आता फॉर एक्झाम्पल कोपऱ्या कोपऱ्यावरती कथक क्लासेस आहेत. सो इंडियामध्ये इट इज व्हेरी or not very, but it's easier to start learning, I would say, than in the US here. अनेक गुरु आहेत जे त्यांचे क्लासेस चालवतात, त्यांच्या संस्था चालवतात. सो डेफिनेटली इफ एनीवन इज इंटरेस्टेड, it's
म्हणजे गुड दॅट दे शुड Mhm. गो अँड स्टार्ट लर्निंग. Mhm. आणि आय पर्सनली डोंट थिंक की एज इज अ बार. Mhm. प्लस म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आमची ताई सुद्धा ती जे क्लासेस चालवते, शी टीचेस स्टुडंट्स फ्रॉम 5 years to 70 years. Mhm. सो डेफिनेटली एजमुळे इफ समवन्स होल्डिंग बॅक, तर आय वुड से की नो, दे शुड गो फॉर इट. सुरुवात कुठून करायची असं म्हणायचं तर कथक हे एकदम शास्त्रीय डान्स फॉर्म असल्यामुळे it has a lot of technical base. So to really learn like good Kathak, you should know that technical base. Mhm. So starting with that technical base is really important. त्याच्यासोबत कथकला थिअरी पण आहे. सो प्रॅक्टिकली डान्स करणे आणि त्याच्यासोबत थिअरी सुद्धा शिकणे इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय थिंक अगेन दिस इज समथिंग जी आमच्या ताईनी आम्हाला शिकवलं. सो दॅट्स हाऊ वी लर्न की थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही एकत्र करतच पुढे जायचं. इट हेल्प्स अ लॉट. Mhm. म्हणजे इट हेल्प्स बोथ वेज. Mhm. So yeah, definitely I would say ki it's a good thing if someone wants to learn. इथे असताना there might be challenges कारण you might not find classes everywhere. पण in today's world, as we talked about की Zoom किंवा online classes किंवा YouTube tutorials भरपूर आहेत. Like there is a lot of resource pool, I would say, which people can look at and learn from it. So uh, so yeah, I wouldn't say it is difficult being here because there is online resources. So yeah, you just need to find one and start, I think. Yeah, just take that decision and go Yeah, for it, yeah. right? Yes. If I can add to the Mhm. ageचा point that Rucha made so well, I've noticed बऱ्याचदा एक हेजिटेशन असतं की मी लहानपणापासून नाही शिकले सो मला आता जास्त वेळ लागेल किंवा यु नो ते इझिली नाही येणार. आय डोंट थिंक दॅट हॅपन्स ॲज समवन हू स्टार्टेड लर्निंग रिअली अर्ली. आय डोंट थिंक मला कळत होतं की मी काय करते किंवा काय करते. सो इनफॅक्ट मे बी वेन यू स्टार्ट लर्निंग ॲट अ लेटर एज ती एक समज असते, एक डिसिप्लिन ऑलरेडी सेट असते अंगात. सो I think it's great to take advantage of that, whatever age you're at, and just start. Great. आणि anything you do with your heart, I think that is what matters. Matters. आणि जसं तू म्हणालीस की was it parents' interest or was it my interest? You needed time to think about it, and even Of then. course. Yeah. So I think at an adult age, you already know whether you want to do it or not. Yeah. So you Yeah. don't have to go through that phase of yes or no. Yeah. Yeah. Very nice. अर्णव, जर कुणाला जर तुझ्यासारखं गाणं शिकायचं असेल, लहान असो किंवा मध्यम वयाचं असो किंवा कुठल्याही वयाचं असो, तर तू त्यांना काय सांगशील? मी त्यांना सांगणार की गाणी अजून ऐका, like in your daily life, listen to more music, so then you'll develop that tal base, like how to catch a beat, how to like sing correctly in swar, like sa re ga ma. Yeah. आणि त्यांनी शिकावं का पण? म्हणजे कुठल्याही वयात शिकलेलं चांगलं आहे? चालेल शिकायला, पण मोठ्या वयाचं असेल तर जास्ती चांगलं आहे कारण त्यांना अजून ग्रास्प मिळेल आणि समज असेल. हो, समज. नीलम, तुझ्या पोर्ट्रेट्स मध्ये तुला आतापर्यंत आपण तुला काय डिफिकल्ट आहे ते विचारलं, पण कुठला पार्ट असा फेवरेट आहे जो तुला आवडतो करायला? सो माझं फेवरेट पार्ट आहे डोळे. आय थिंक आईज आर वन ऑफ द मोस्ट डिफिकल्ट थिंग्स टू डू इन अ पोर्ट्रेट. डोळे कारण ते एक्सप्रेस अ लॉट ऑफ इमोशन्स व्यक्त करतात, आणि आय थिंक इफ यू गेट दॅट राईट अँड यू आर एबल टू एक्सप्रेस दॅट थ्रू युअर आर्ट फॉर्म, इट्स लाईक हाफ द बॅटल इज वन देअर. सो ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, आईज आर दी विंडो टू युअर सोल. सो तसं डोळे आर माय मोस्ट फेवरेट टू डू इन एनी पीस, वेदर ह्युमन पोर्ट्रेट्स किंवा ॲनिमल पोर्ट्रेट्स. आणि म्हणजे डोळे एकदा व्यवस्थित आले माझे तर आय फील की हा ठीक आहे, हा पीस चांगला होईल. पण जसं तू म्हणालीस की ते तुझं फेवरेट आहे, पण दॅट इज द हार्डेस्ट थिंग टू डू, Yes. राईट?
सो त्यावरून कळतंय की तू किती कॉन्फिडंट आहेस तुझ्या कलेबद्दल. आणि डोळे मी काही काही तुझ्या पोर्ट्रेट्स मध्ये पाहिलेत. आय थिंक अ कॅट, Yeah. हर आईज वर सो लाईव्हली की म्हणजे ॲज इफ शी वॉज राईट इन फ्रंट ऑफ मी. Right. सो So because most of these portraits are realistic art forms, you need to ensure की ते डोळे खूप सुंदर येतील, म्हणजे it will show that it's real. So yeah, I think Amazing. डोळे is my favorite part to do. आणि जर कुणाला शिकायचं असेल पेन्सिल आर्ट तर त्यांनी कुठून सुरुवात करावं? म्हणजे इज एनी टाइम टू लेट और टू अर्ली? Absolutely not. I think I'm a late example. Yes. I started like 2 years back, or probably pencils actually only a year Mhm. back. And there is no age or right time. If someone has the passion, I think त्यांनी करावं. Mhm. आणि there are a lot of sources. जर का तुम्हाला क्लासला जमत नाही जायला, हल्ली सोशल मीडिया इज द बेस्ट प्लॅटफॉर्म टू लर्न ऑल दीज थिंग्स. सो इंस्टाग्रामवर खूप आर्टिस्ट आहेत जे पोस्ट करतात की हाऊ टू डू, वेअर टू स्टार्ट फ्रॉम. इंस्टाग्राम इज अ व्हेरी गुड सोर्स. यूट्यूब व्हिडिओज आहेत खूप खूप आर्टिस्ट यूट्यूब व्हिडिओज दे पोस्ट, आणि आपल्याला त्याच्यातनं खूप शिकायला मिळतं. इनफॅक्ट आय स्टार्टेड फ्रॉम देअर. Mhm. आणि खूप प्रोफेशनल कोर्सेस पण असतात ऑनलाईन. सो देर इज नो एज, नो राईट टाइम. आय थिंक इफ यू हॅव द पॅशन, Just go for just it. go for it. Yeah. Very nice. ऐश्वर्या आणि रुचा, तुम्ही इतक्या वर्षांपासून परफॉर्मन्सेस करतायत आणि कथ्थक शिकताय, तर असा कुठला तुमचा मेमोरेबल असा परफॉर्मन्स होता जो तुम्हाला अजूनही यू गेट चिल्स अबाउट? I think there is definitely something memorable about every performance. That's the khasiyat of performing arts ki you never know what's going to happen on stage. म्हणजे it can go both ways. It can also be like अरे परफॉर्म करताना माझं कानातलंच पडलं आणि मग हॅड टू कव्हर दॅट अप, किंवा स्पॉन्टेनियसली काहीतरी तबलावाल्या बरोबर एक छान जुगलबंदी झाली विच अरे हे कसं झालं, लाईक सो इट कॅन गो बोथ वेज. I would say one of the most memorable performances I've been a part of is actually one that Rucha and I were both in together. Nice. Where पहिल्यांदा आम्ही मोठ्या तायांसमोर, म्हणजे आमच्या गुरूंच्या गुरूंसमोर त्यांची एक रचना परफॉर्म करत होतो. आणि परफॉर्मन्सच्या आधी ताईंनी आम्हाला हे खूप म्हणजे असं काय म्हणावं, एक वी वर टोल्ड टू बी केअरफुल इन हाऊ वी प्रेझेंटेड. Mhm. बिकॉज इट्स लाईक एखाद्या स्टार समोर त्यांचाच डायलॉग म्हणून दाखवला तर त्याच्यात चूक झाली तर मग असं बरोबर. चालेल ना. So I think that was the most stressful, but when it went well, it was like a very proud moment for us. Yeah. तुला पण तेच रुचा? हा, दॅट वॉज माय फर्स्ट स्टेज परफॉर्मन्स एव्हर. Wow. कथक स्टेज परफॉर्मन्स एव्हर. सो आय रिमेंबर मी दोन ह्याच्यात होते, दोन पीसेस मध्ये होते. पहिली वंदना आणि मग एक तराणा जो आम्ही केला होता. सो बिईंग द फर्स्ट परफॉर्मन्स एव्हर, खूप अँझायटी होती की कसा जाईल, काय होईल, कॉस्ट्युम चेंज करायचा आहे मध्ये. आय हॅड अ लॉट ऑफ टाइम टू डू इट, पण इट वॉज न्यू. आणि आय वॉज डान्सिंग विथ माझ्याहून सिनियर ताया. सो ते एक थोडं टेन्शन होतं की अरे ह्या बाकी सगळ्यात थोड्या थोड्या माझ्यापेक्षा जास्त शिकल्यात आणि आपण नवीन आहोत अजून. बिकॉज आय थिंक मी जेव्हा तो परफॉर्मन्स केला तेव्हा आय वॉज अ पार्ट ऑफ द क्लास प्रॉबेबली फॉर अ इयर और टू, नॉट मोर दॅन दॅट. सो म्हणजे हा, ताईनी तिची ऑपॉर्च्युनिटी दिली आणि हा, इट वॉज गुड आणि इट वेंट वेल. दोन्ही माझे इट वेंट वेल, जे माझे दोन होते ते. आणि या, दॅट स्टील रिमेन्स माय बिगेस्ट मेमरी आय थिंक, अँड द बेस्ट थिंग आय कॅन. तुम्ही यू शो इट सीम सो इझी. कारण जेव्हा तुम्ही म्हणता की हा माझा पहिला परफॉर्मन्स होता आणि आय वॉज सो लिटल वेन आय स्टार्टेड, पण दिस इज सो इन्स्पिरेशनल फॉर एव्हरीबडी. आणि इट जस्ट विल स्टार्ट समथिंग न्यू इन एव्हरीबडीज लाईफ, all of you. So really happy to talk to all of you today.
पण त्याच्या आपला एपिसोड संपवण्याच्या आधी मला अर्णवला एक विचारायचं होतं की अर्णव, तू कॉइन्स कलेक्ट करतोस. व्हॉट इज दॅट हॉबी? It's just like a special hobby which I do. Uh-huh. So I have like this quarter set, like the normal quarters that we use every day. So on the back of them, there's like a name of a state, and so I have all 50 states on the back of the coins. Mhm. So I have it in like a book, मस्त. and so yeah, I have that. And also I collect old coins, like the old rupees in India. Yeah. माझे आजोबा देतात. अरे वा. मग आतापर्यंत किती कलेक्शन झालंय? रिच झालायस ऑलरेडी? A little bit. आणि Sure. तू यू आर जस्ट गोइंग टू कंटिन्यू दॅट कलेक्शन. सो व्हेरी युनिक वे ऑफ कलेक्टिंग. आणि नोट्स म्हणजे कॉइन्स मी ऐकलंय लोक कलेक्ट करतात, पण नोट्स आणि ते इंडियन ओल्ड रुपीज किंवा नोट्स, ते दॅट इज समथिंग. Oh yes, I have one of those old ones. कुठल्या आहेत तुला? 5ची मला तर आठवत पण नाही आता. 5ची नोट असेल, 5 रुपयाची. हो, ते आहे. मस्त. आणि कितपर्यंत? मोठी सर्वात नोट कुठली आहे? 10,000 maybe. Huh? रिअली? वाव. मग यायला पाहिजे तुला भेटायला. मस्त. Yes. मी also पियानो वाजवतो Oh. आणि मी 3-4 वर्ष झाले शिकलोय. वा, मस्त. आता नवीन हॉबीज निघतायत आणि आय थिंक नीलम, मी ते पण ऐकलंय की तू पण पियानो वाजवायचे हा. आता काही वाजत. आता नाही. पण दॅट इज मसल मेमरी, राईट? म्हणजे ती लगेचच येणार. Yes. मग तू ते पण सुरू करायला हवं. व्हेरी नाईस. सो म्हणजे किती वेगवेगळ्या कला आपण आणि ह्या सगळ्या कला आपल्याला आनंद देतात. आय थिंक इट्स मोर ऑफ आर मेंटल हेल्थ आणि हॅपीनेस आणि कॉन्फिडन्स वाढवतात. त्यामुळे आय थिंक एव्हरीबडी, इवन इफ लोक म्हणतात की मला कुठली चित्रकला येते, मला कुठलं गाणं येतं किंवा मला कुठे डान्स येणार आहे, आपण असं म्हणतो, पण आय थिंक आपण ट्राय करायला हवं. आणि इट डझंट हॅव टू बी दीज कपल ऑफ आर्ट फॉर्म्स. इट कॅन बी एनिथिंग इन लाईफ. आणि it's just going to enhance your life and make you more confident about yourself. So that's why I think आजचा एपिसोड हा डेफिनेटली आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा खूप प्रेरणादायी असेल. आणि असेच आपण नवीन नवीन कलाकारांशी पुढे भेटूया. मला स्पेशली हा जो काय एपिसोड होता तो खूपच जिवलग होता आणि हा एपिसोड मी कधीचा करण्याचा प्रयत्न करत होते आणि मला परफेक्ट गेस्ट्स मिळाले आज. त्यामुळे थँक्यू फॉर आणि परफेक्ट वेदर. सो थँक्यू फॉर कमिंग टुडे. Thank you so much for having us. Thank you. My pleasure.